नमस्ते, स्वागत आहे तुमचं निकम दीपा यूट्यूब चॅनलमध्ये। आज मी तुमच्यासाठी चकलीची रेसिपी घेऊन आलेली आहे। अत्यंत साध्या आणि सोप्या पद्धतीने मी चकलीची रेसिपी बनवलेली आहे। चला मग व्हिडिओला स्टार्ट करूयात। मी इथे रामबंधू चकलीची भाजणीचं जे पीठ असतं ते घेतलेलं आहे। खूप महिला अशा असतात की ते कामामध्ये बिझी असतात आणि त्यांना झटपट अशी रेसिपी पाहिजे असते, तर ही रेसिपी तुम्ही नक्की आजमावून बघा। साधी आणि सोपी आहे। ही पीठ पहिलेच ऑलरेडी तयार असतं, फक्त आपल्याला घरी याला तेल आणि गरम पाण्याने छान भिजवून याची चकल्या करायची असतात। चला मग मी तुम्हाला कृती दाखवते। तसंही कृती याच्यात दाखवलेलीच आहे, पण मी तुम्हाला प्रॅक्टिकल कृती दाखवणार आहे। चला मग व्हिडिओला स्टार्ट करूयात। त्याआधी तुम्ही चकलीचा आवाज बघू शकता, खूप छान आलेला आहे आणि खूप क्रिस्पी देखील झालेली आहे चकली। चला मग व्हिडिओला स्टार्ट करूयात। मी इथे रामबंधू चकली भाजणी घेतलेली आहे। तुम्हाला ही कोणत्याही दुकानात अवेलेबल होईल। डीमार्टमध्ये देखील हे मिळतात। सहजरित्याने तुम्हाला कुठेही अवेलेबल होईल हे। चला मग आपण बघूयात। इथं अर्धा किलो असते यात पीठ। त्यानंतर इथं इंग्लिश, हिंदी आणि मराठी तिन्ही लँग्वेजमध्ये कृती दाखवलेले आहे, तुम्ही वाचू शकता। तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे पॅकेट असतं। चला मग आता कृतीला स्टार्ट करूयात। मी इथे एक भांडं घेतलेलं आहे, त्या भांड्यात पूर्ण पीठ आपल्याला टाकून घ्यायचं आहे। त्यानंतर मी इथे थोडीशी तीळ घेणार आहे, पांढरी तीळ म्हणतात त्याला, ती तुम्ही घेऊ शकता किंवा नसेल तर नका टाकू। त्यानंतर थोडंसं आपल्याला किंचित इथं मीठ घालायचं आहे। त्यानंतर आपल्याला तेल ठेवायचं आहे। इथं 75 ग्रॅम असं तेल लिहिलेलं आहे, तर आपल्याला 75 ग्रॅमच तेल टाकायचं आहे। कमी किंवा जास्त तेल नका घालू, कारण की मेजरमेंट बरोबर असलं तर चकल्या देखील आपल्या छान खुसखुशीत बनतात। 75 ग्रॅम तेल मी इथे घेतलेलं आहे। आता छान याला चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊयात, कारण की तेल हे गरम असतं, म्हणून हाताला चटका बसण्याची शक्यता असते, म्हणून पहिले आपल्याला चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे। त्यानंतर मी हाताच्या साहाय्याने मिक्स करणार आहे। छान मिक्स करून घेऊयात। तेल पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला। तुम्ही बघू शकता छान तेल मिक्स होत आलेलं आहे। अजून आपल्याला तेलामध्ये छान सॉफ्ट करून घ्यायचं आहे हे पीठ। तुम्ही बघू शकता छान मिक्स झालेलं आहे तेल, असा गोळा जमतोय म्हणून आपले समजायचं पीठ हे आपलं तेल बरोबर मिक्स झालेलं आहे। यात आता पुन्हा तेल घालायची आवश्यकता नाही आहे। त्यानंतर मी 250 मिली इथं पाणी घेतलेलं आहे। तुम्ही 300 किंवा 250 कसंही यूज करू शकता, जेवढं तुम्हाला लागेल तेवढं। छान पीठ आपल्याला भिजून घ्यायचं आहे। जास्त पातळ भिजवायचं नाही आहे, थोडं थोडं पाणी घालूनच आपल्याला हे पीठ छान भिजून घ्यायचं आहे। थोडं थोडं पाणी घालून मी छान भिजून घेणार आहे पीठ। पाणी हे आपल्याला थोडं कोमटच गरम करायचं आहे। तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपला हे जाडसर असा गठ्ठा तयार झालेला आहे। त्याला आपल्याला अजून सॉफ्ट करून घ्यायचं आहे अशा प्रकारे, तुम्ही बघू शकता। आता याला 10 मिनिटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे। 10 मिनिटं झाकून ठेवूयात। मी झाकण लावून ठेवून देते साईडला। तोपर्यंत आपल्याला इथं चकलीचा साचा असतो त्याला छान तेल लावून घ्यायचं आहे। आतमधून छान तेल लावून घेते मी। तुम्ही बघू शकता हा चकलीचा साचा आहे। छान तेल लावून घ्यायचं आहे याला दोन्ही साईडून। जिथपर्यंत बोट जाईल तिथपर्यंत आपल्याला छान तेल लावून घ्यायचं आहे यात। दहा मिनिटांनंतर आपण आपलं पीठ बघू शकता, जरासं जाडसर झालेलं आहे। यात थोडंसं पाणीचा हात लावून याला छान सॉफ्ट करून घ्यायचं आहे। मी थोडंसं पाण्याचा हात लावून याला पूर्ण मळून घेणार आहे छान। याची 3 डिवाइड करून घ्यायचे आहेत। छान 3 तुकडे करून घेऊयात आणि छान याला भिजून घेऊयात। अजून खूप कडक झालेलं आहे हे पीठ, तुम्ही बघू शकता। आता थोडं थोडं पाणी किंवा तेल दोघातलं एक यूज करून तुम्ही याला छान हे करून घ्या, सॉफ्ट भिजून घ्या।
जास्त सॉफ्ट करायचं नाही आहे आपल्याला. जास्त सॉफ्ट केल्यावर तेलामध्ये विरघळतील ह्या चकल्या, म्हणून आपल्याला जसं टाईट आहे तसंच ठेवायचं आहे. फक्त त्याला थोडंसं सॉफ्ट करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही करू शकता. छान हाताच्या सहाय्याने मी मुठ्या देऊन याला सॉफ्ट करून घेते. आता बघू शकता तुम्ही छान पीठ सॉफ्ट झालेलं आहे. आता याचा सासामध्ये घुसेल एवढा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. छान सर असं गोल लंबा असा गोळा तयार करून घेतलेला आहे मी. आता हे सासात टाकून घ्यायची आपल्याला आणि छान बंद करून चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. तुम्ही प्लेट किंवा बटर पेपरचा यूज करू शकता. इथे मी प्लेट घेतलेली आहे. तुम्हाला पाडून दाखवते मी चकल्या. 3 लेयर अशा आपल्याला पाडायच्या आहेत. त्याचं पहिलं तोंड आपल्याला छान दाबून घ्यायचं आहे आणि लास्टचं जे टोक असते तेही छान दाबून घ्यायचं आहे. अशा केल्याने आपली चकली जे तेलात सोडतो तेव्हा सुटत नाही. तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे चकली तयार केलेली आहे. जवळून बघू शकता किती लेयर आलेले आहे. त्याला 3 लेयर आलेले आहेत. तुम्ही याच्यापेक्षा छोटी किंवा याच्यापेक्षा मोठी देखील करू शकता. अशा प्रकारे सगळे आपल्याला चकल्या इथं काढून घ्यायच्या आहेत. चकल्या तयार होत नाही तोपर्यंत मी इथं तेल छान गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम नाही होत तोपर्यंत आपण इथे चकल्या करून घेऊयात. चकल्या आपल्या इथे झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता तेल देखील आपलं गरम झालेलं आहे. एक एक चकल्या करून आपल्याला तेलात सोडून घ्यायचं आहे. तेल कडकडीने गरम करून आपल्याला कमी गॅस करून घ्यायचा आहे. मगच चकल्या सोडायच्या आहेत. एक एक करून मी पूर्ण चकल्या सोडून घेते. आता चमच्याच्या सहाय्याने आपल्याला एकसारखं हे करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा फोकच्या सहाय्याने मी पलटी करून घेणार आहे. एक साईडून आपल्याला छान ब्राऊन कलर येस्तोवर कडक होईस्तोवर परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर दुसऱ्या साईडूनही आपल्याला ब्राऊन कलर आणि क्रिस्पी होईस्तोवर परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता चकलीचा कलर हा चेंज झालेला आहे. आता थोडासा गॅस आपल्याला इथं फास्ट करायचा आहे. गॅस फास्ट केल्याने आपल्या चकलीत जे तेल घुसलेलं असतं ते पूर्ण गाळून घ्यायचं आहे आपल्याला. गॅस माझा फास्ट करून झालेला आहे. आता चकल्याला थोडं परतवून आपल्याला काढून घ्यायचे आहे प्लेटीत. चला आता माझा चकल्या काढून घेऊयात. खूप छान आणि क्रिस्पी लागतात हे चकल्या. तुम्ही घरी नक्की बनवून बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू फॉर वॉचिंगसाठी.